महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव ठळकपणे चर्चेत आलंय। सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांची तरतूद करण्यात आली। पर्यटन, मत्स्य व्यवसाय, रस्ते, शेती आणि उद्योग या क्षेत्रांमध्ये निधी मिळाल्यामुळे महाराष्ट्रासहित सिंधुदुर्गच्या विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते। केवळ अर्थसंकल्पातच नव्हे तर 600 कोटींच्या जिल्हा नियोजन प्रारूप विकास आराखड्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्हा कोट्याधीश होण्याच्या उंबरठ्यावर उभा आहे। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या साईच्या चावडीवर स्वागत करतो। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सादर झालेल्या 2026-27 अर्थसंकल्पानं राज्याच्या विकासाला व्यापक दिशा देण्याचा प्रयत्न केलाय। सुमारे 7.69 लाख कोटी रुपयांच्या या अर्थसंकल्पात शेती, पायाभूत सुविधा, पर्यटन आणि ग्रामीण विकासाला मोठं प्राधान्य देण्यात आलंय। विशेष म्हणजे कोकणातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी करण्यात आलेल्या तरतुदी लक्षवेधी ठरल्यात। सिंधुदुर्गचे पालकमंत्री आणि राज्याचे मत्स्य उद्योग मंत्री आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारामुळे सिंधुदुर्गच्या विकासाला नव्या गतीची चिन्ह या अर्थसंकल्पातून दिसून येत आहेत। सिंधुदुर्ग हा नैसर्गिक सौंदर्य, समुद्र सागरी किनारा आणि ऐतिहासिक वारसा यासाठी ओळखला जातो। मात्र पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीच्या अभावामुळे या जिल्ह्याचा अपेक्षित वेगाने विकास झाला नाही ही वस्तुस्थिती आहे। अशा परिस्थितीत राज्याच्या अर्थसंकल्पातून जाहीर झालेली सिंधु रत्न समृद्धी ही योजना सिंधुदुर्गसाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते। सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना पुढील 3 वर्षासाठी वाढवण्यात आली असून पर्यटन, मच्छीमारी, फळप्रक्रिया उद्योग आणि कौशल्य विकासाला चालना देण्याचा उद्देश आहे। सुमारे 300 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित असल्यानं स्थानिक अर्थव्यवस्थेला बळ मिळेल याची खात्री आहे। अर्थात ही योजना पुन्हा सुरू व्हावी अशी इच्छा आमदार दीपक केसरकर यांची होती आणि अर्थात या इच्छेचा कळस नामदार नितेश राणे यांनी चढवला। त्याचाच परिपाक म्हणजे सिंधु रत्न योजना पुन्हा एकदा सुरू झाल्याचं आपण सर्वजण पाहतो। इतिहास आणि पर्यटन यांची सांगड घालणाऱ्या आणि मालवणातील पर्यटकांचं नवं आकर्षण केंद्रबिंदू असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणारा राजकोट किल्ला परिसराच्या विकासालाही अर्थसंकल्पात विशेष महत्त्व देण्यात आलंय। किल्ले राजकोटसाठी 100 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे। किल्ल्याचं संवर्धन, पर्यटकांसाठी सुविधा आणि परिसराचा विकास झाल्यास सिंधुदुर्ग पर्यटनाच्या नकाशावर आणखी ठळकपणे झळकू शकतो। पालकमंत्री नितेश राणे यांचा दूरदृष्टिकोन या ठिकाणी अजून काही वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्याला याची देही याची डोळा प्रत्यक्षरित्या अनुभवायला मिळेल यात तीळ मात्र शंका नाहीये। या सर्व उपक्रमांच्या अंमलबजावणीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांची भूमिका महत्त्वाची ठरते। मच्छीमारी आणि बंदरे विकास मंत्री म्हणून किनारपट्टी भागाच्या विकासावर त्यांनी सातत्याने लक्ष केंद्रित केलं आहे। पर्यटनासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कॉटेजेस उभारण्याची योजना, मच्छीमारी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसंच फळ प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन अशा विविध उपक्रमांमुळे स्थानिक रोजगार निर्मितीला चालना मिळते। कोकणातील तरुणांचं मोठ्या शहरांकडे होणारं स्थलांतर कमी करण्यासाठी अशा योजनांची आवश्यकता आहे। मत्स्य विभागासाठी तब्बल 1240 कोटी रुपये मिळणार असून या निधीतून तरुणांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे। अर्थसंकल्पातील तरतुदींचा खरा परिणाम मात्र त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीवर अवलंबून असतो। पर्यटन, शेती, मच्छीमारी आणि लघु उद्योग यांना प्रत्यक्षात चालना मिळाली तर सिंधुदुर्गची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होऊ शकते। पायाभूत सुविधा सुधारल्यास गुंतवणूक वाढेल आणि जिल्हा विकासाच्या नव्या टप्प्यात प्रवेश करेल। कणकवली विधानसभा मतदारसंघातील रस्त्यांसाठी तब्बल 25 कोटी रुपयांचा निधी प्राप्त होणार असून यातून गावागावातील सुसज्ज रस्ते तयार होत दळणवळणाच्या सोयी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे।
कोकणी माणसांचे हृदय असलेल्या मुंबईतील वॉटर मेट्रोसाठी 600 कोटींची भरीव तरतूद करण्यात आली आहे. एकूणच पाहता 2026-27 महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सिंधुदुर्गसाठी आशादायी संधी घेऊन आलाय. योग्य नियोजन, पारदर्शक अंमलबजावणी आणि स्थानिक सहभाग या त्रिसूत्रीवर भर दिल्यास हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं जिल्ह्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. सिंधुदुर्गला समृद्ध आणि आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेनं हा एक महत्वाचा टप्पा मानावा लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळते. ते मच्छीमारी आणि बंदरी विकास मंत्री असल्यानं जिल्ह्यातील किनारपट्टी भागाच्या विकासावर विशेष लक्ष आहे. कोकणच्या विकासाला गती मिळताना आज पालकमंत्री नितेश राणे यांच्या भरीव प्रयत्नांमुळे जिल्ह्याला केंद्र आणि राज्य सरकारकडून मोठा निधी मिळतोय. राणे यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्गात पर्यटनाला चालना देण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कॉटेजेस उभारण्याची योजना आहे. त्यासाठी 15 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. याशिवाय मच्छीमार क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, फळ प्रक्रिया उद्योग आणि कौशल्य विकास कार्यक्रम राबवले जातात. या सर्वांमुळे जिल्ह्यातील तरुणांना स्थानिक रोजगार मिळत असून स्थलांतर थांबेल यात कुठलीच शंका नाहीये. नितेश राणे यांच्या मंत्रिपदाच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी भरीव निधी मिळाला असून त्यांच्या पालकमंत्री आणि मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री या पदांमुळे जिल्ह्याला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 2025 आणि 2026 काळात विशेषतः जिल्ह्यासाठी कोट्यावधी रुपयांचे आराखडे आणि योजना मंजूर झाल्यात. यामुळे पर्यटन, मच्छीमारी, शेती, पायाभूत सुविधा आणि रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळाली. फेब्रुवारी 2026 मध्ये पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सुमारे 600 कोटी रुपयांचा प्रारूप विकास आराखडा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केलाय. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा आराखडा मंजूर करण्यात आला असून या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 4.5 लाख रुपयांपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. नितेश राणे यांनी निधी वेळेत खर्च करण्याचे कठोर निर्देश दिले जेणेकरून पुढील वर्षी वाढीव निधी मिळेल. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्या 5 स्टार हॉटेल प्रकल्पाला गती देण्यासाठी नितेश राणे यांनी फेब्रुवारी 2026 मध्ये विशेष आढावा बैठक घेतली. पर्यटनाला चालना देण्यासाठी आधुनिक सुविधा आणि गुंतवणूक वाढवली जाते. मच्छीमारी आणि बंदरे या विभागाचा उल्लेख करताना मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून नितेश राणे यांनी किनारपट्टी भागातील आधुनिक सुविधा, बंदर विकास आणि मच्छीमारांसाठी योजना राबवल्यात, ज्याचा परिणाम आज सिंधुदुर्गात प्रत्यक्ष दिसतोय. पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांनी सरकार दरबारी वजन वापरत सिंधुदुर्गासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी वळवला आणि या निधीमुळे स्थानिक स्तरावर सूक्ष्म लघु उद्योग, फळ प्रक्रिया आणि कौशल्य विकास कार्यक्रम राबवले जातात. जिल्ह्यातील तरुणांना स्थानिक रोजगार मिळत असून स्थलांतर कमी होत आहे. नितेश राणे यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास वेगाने होतोय. राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाचा विकास ही टॅगलाईन म्हणून तितकीच खरी वाटते. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना विकासात अडथळा आणू नये असा इशारा दिला. या भरीव निधीमुळे सिंधुदुर्ग कोकणातील सर्वात वेगानं विकसित होणारा जिल्हा बनत चालला आहे, ज्याचा फायदा स्थानिक नागरिकांना थेट मिळतो. गेल्या काही वर्षात जिल्ह्याला सुमारे शेकडो कोटी रुपयांचा निधी मिळाला असून यंदाच्या अर्थसंकल्पात त्यात आणखी वाढ झाली. एकूणच हा अर्थसंकल्प सिंधुदुर्गासाठी गेम चेंजर ठरेल. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात जिल्हा विकसित महाराष्ट्राच्या दिशेनं वाटचाल करतो. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि जिल्हावासियांचं जीवनमान उंचावेल हे नक्की आहे. तुर्तासच्या साईच्या चावडीवर इथं पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.